कोकणातील शेतकऱ्यांचा रोजचा नाश्ता काय माहिती आहे? उकड्या तांदळाची पेज. ती कशासाठी? तर त्यामध्ये कार्बोहायड्रेट जास्त असतात. ती तात्काळ ऊर्जा देण्याचं काम करतात आणि ही कोणासाठी फायदेशीर आहे? तर जे आजारी लोक असतात ना त्यांच्यासाठी, म्हाताऱ्यांसाठी किंवा लहान मुलं जी असतात त्यांना असं म्हणजे थोडासा चार्ज करूसाठी तुमका जर उपयुक्त असत तर ती म्हणजे उकड्या तांदळाची पेज. आणि त्यातल्या त्यात हे जे लाल तांदूळ आहेत ना, हे लाल तांदूळ म्हणजे टू मच स्वर्गाहून पिवळा म्हणतात ना त्या टाईपचा असा. सध्या तरी आम्ही ह्या लाल तांदळाची पेज खातो, पण भरपूर वर्षांपूर्वीपासून आम्ही पेजच खातो जे नाश्त्यासाठी. तर हल्ली हल्ली ही लाल तांदळाची पेज आणि ही एवढी टेस्टी लागतं ना, तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. ह्यामध्ये व्हिटॅमिन डी असतं, त्यामुळे काय होतं रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतात आणि ही आपल्या गावठीवर उपलब्ध असा. तुमका जर हवी असाल तर खाली जो कॉन्टॅक्ट नंबर आहे ना त्यावर तुम्ही मेसेज करू शकता हाय, मग तुमका किती किलो मध्ये अवेलेबल किंवा त्याची प्राइस अशा तुमका त्या व्हॉट्सअपवर मिळू शकता. आणि इतर सुद्धा आपल्याकडे प्रोडक्ट असत, गावठी तांदूळ असत, कुळीत पीठ असा, त्याच्यानंतर मसाले असत, काजूगर असत, असे भरपूर प्रकारचे जे कोकणी प्रोडक्ट असतात ते तुमका त्या लिस्ट मध्ये बघूक मिळतली. ते लिस्ट आणि त्याची प्राइस लिस्ट दोन्ही तुमका त्या व्हॉट्सअपवर बघूक मिळतला. नक्कीच एकदा तरी ट्राय करा.